आता आपल्याला बर्ड सेंच्युरीकडे जाण्यासाठी इथून हे छोटे छोटे बसेस आहे, इलेक्ट्रिक बसेस आहे, ते घेऊन जातील आपल्याला तिकडे. आता तुम्हाला मी बर्ड सेंच्युरीकडे घेऊन जाते. इथून खूप मोठी लाईन आहे, लाईननुसार ते गाड्या घेऊन जात असतात. खूपच हेवी ड्रायव्हर आहे गाडी चालवणारा, खूप डेंजर गाडी चालवतोय तो. आम्हाला बर्ड सेंच्युरीकडे घेऊन जात आहे. ईव्ही गाडी आहे, भरपूर पिकअप आहे तिला. इथे रायनो बसलेला आहे पाण्यामध्ये, जाताना दिसतोय. Let me show you something. या ठिकाणी भरपूर पक्षी सायबेरियन जे आपल्याकडे बघायला मिळत नाही, जे आपल्याकडे काही ऋतूंमध्येच पाहायला भेटतात, ते पक्षी इथं आणलेले. काही मोर आहे, व्हाईट मोर आहे ते, आणि वेगवेगळ्या प्रकारचे कबूतराचे स्पीसीज ह्या तिथे जतन केलेले आहे, ठेवलेले आहे.
हा पोपट इथे आहे. आम्हाला पहिले वाटले की हा असा पुतळा वगैरे स्टॅच्यू आहे, पण हा ओरिजिनल पोपट आहे. पण तो जागेवरून थोडाही हल्ला नाही. तिथे भरपूर जणांनी त्याला आवाज दिला वगैरे. फक्त तो डोळे मिचकवत होता. आम्ही ते हॉलिडे म्हणजे सुट्टी आणि राष्ट्रीय एकता दिवस 31 तारीख साजरा होणार होता, त्याच्या एक दिवस अगोदर आम्ही इथे गेलो होतो. तरी पण भरपूर रश होती आणि दिवाळीच्या काही सुट्ट्या होत्या, त्यासाठी लोकांनी खूप गर्दी केली होती. आमचं जास्त काही स्टॅच्यू ऑफ युनिटीला दर्शन झालं नाही. बघू नेक्स्ट टाईम काय करता येईल. एन्जॉय करा सिरीज.